अनन्या एक टीव्ही सिरियलची प्रोडक्शन मॅनेजर आहे. ती आपल्या होणाऱ्या नवऱ्याला भेटायला खूपच उत्सुक आहे. तो कसा आहे, त्याची आवड काय आहे, त्याला कुठले पदार्थ आवडतात, तो कुठले चित्रपट बघतो, त्याची लाईफची फिलॉसॉफी काय आहे, याची तिला खूपच उत्सुकता आहे. तिची आई आणि तिची आत्या देखील तिला एकटीने जायला बिंदास परवानगी देतात. डोळ्यात खूप स्वप्ने घेऊन अनन्या युकेला निघते. तिथे पोहोचल्यावर एअरपोर्टवर तिला चक्क एक भारतीय टॅक्सी ड्रायव्हर भेटतो. तो तिच्याबरोबर खूप चांगल्या गप्पा मारतो. थोड्याच वेळात ते दोघे एकमेकांचे खूप चांगले मित्र होतात. अनन्याला समजते की तो टॅक्सी ड्रायव्हर देखील मुंबईचाच आहे. त्या टॅक्सी ड्रायव्हरला अनन्यामध्ये काहीतरी स्पेशल दिसते. तो तिला पाहता क्षणीच लाईक करू लागतो. परंतु त्याला माहीत असते की ती इथे युकेमध्ये आपल्या फ्युचर नवऱ्याला भेटायला आली आहे. तो जाता जाता तिला गुड बाय सेनोरिटा असे म्हणून तिचा निरोप घेतो. अनन्या आपल्या फ्युचर हजबंडला भेटायला जाते तर त्याचा फोन सतत एंगेज भेटतो. शेवटी ती मागच्या दाराने घरात घुसायचा प्रयत्न करते तेव्हा कुठे रोहनच्या लक्षात येते की अनन्या त्याला भेटायला आली आहे. तोपर्यंत तो आपल्या कामातच व्यस्त असतो. अनन्या आपल्या फ्युचर नवऱ्याला भेटून खूप खुश होते. परंतु त्याचा अवतार तिच्या अपेक्षेप्रमाणे नसतो. रोहनने फक्त शर्टच घातलेला असतो. तो पॅन्टच्या जागी बरमुडा घालून व्हिडिओ कॉलवर बसत असतो. अनन्याला त्याचे ते रूप बघून एक नमुना बघितल्याची खात्री होते. रोहन दिवसभर खूपच बिझी असतो. त्याच्याबरोबर काही बोलायला गेले की लगेच त्याच्या बॉसचा एक फोन येतो. पहिल्या दिवशी तर अनन्या चक्क एकटी लंडन फिरून येते. नंतर मात्र ती रोहनला विचारते की ते दोघे एकत्र कधी बाहेर जाणार. रोहन कसाबसा थोडा टाईम काढून तिला बाहेर घेऊन जातो. रोहन तिच्यासाठी एक अंडे घातलेले ड्रिंक देतो. ते ड्रिंक घेतल्यावर अनन्याला उलट्या येऊ लागतात. अनन्याला लगेच लक्षात येते की रोहन तिच्या अपेक्षेप्रमाणे नाही आहे. तिचे आपल्या आत्याबरोबर रात्री बोलणे होते तर आत्या तिला तिच्या टी व्ही सिरियल्सच्या पात्रांचे उदाहरण देते. आत्या तिला सांगते की तिच्या टी व्ही सिरियल्समधील पात्रे जशी पटकन लक्षात येत नाही तशीच काही पात्रे खऱ्या जीवनात देखील असतात. आत्या तिला रोहनला जरा टाईम दे असे सांगते. दुसऱ्या दिवशी देखील अनन्या एकटीच फिरायला जाते. तिला काहीतरी चुकल्या चुकल्यासारखे वाटत राहते. ती फिरत असताना तिला एका नदी शेजारून जात असताना एक व्यक्ती भेटते. त्या व्यक्तीचे नाव कबीर असते. कबीर अनन्याच्या डोळ्यात दुःख बघतो आणि ती भारतीय दिसत आहे हे पाहून तिला एनी प्रॉब्लेम असे विचारतो. त्या दोघांमध्ये बरेच मोठे संभाषण होते. तो तिला आपल्या खाजगी आयुष्याबद्दल सांगतो. तो सांगतो की केवळ पैसा आणि एक संधी बघून त्याने आपल्या बायकोशी लग्न केलेले असते आणि आपल्या खऱ्या प्रेमाला अलविदा केलेले असते. परंतु एका दुर्धर आजारामुळे त्याने आपल्या बायकोला देखील गमावलेले असते. नंतर त्याने बऱ्याच वर्षानंतर आपल्या जुन्या प्रेमाला शोधण्याचा प्रयत्न केलेला असतो आणि त्यात तो सफल झालेला असतो. तो अनन्याला हातातील मॅप सोड आणि अनोळखी ठिकाणांना भेट दे असा सल्ला देतो. इकडे अनन्या एकटीच बाहेर गेली म्हणून रोहन टेन्शनमध्ये आलेला असतो. अनन्या रोहनला तरी देखील एक पॉझिटिव्ह ॲटिट्यूडने पाहत असते. अनन्या अशीच एकटी फिरत असताना तिला परत तो कॅब ड्रायव्हर भेटतो. त्याचे नाव ॲबी असते. ॲबी म्हणजे अभिषेक. तो तिला आपल्या कॅबमध्ये बसवून मस्तपैकी लंडन फिरवतो. दोघे एकमेकांबरोबर खूपच चांगला टाईम घालवतात. तो तिला आपल्या दुसऱ्या बिझनेसच्या ठिकाणी म्हणजेच आपल्या फूड ट्रकवर घेऊन जातो. तिथे तिला ॲबीचा बिझनेस पार्टनर भेटतो. त्याचे नाव बोस्को असते. ॲबी स्वतःच्या हाताने अनन्यासाठी चांगले पदार्थ बनवतो. अनन्याला समजते की ॲबी भारतातील पदार्थ तिकडे वेगळ्या नावाने विकतो आहे. ॲबीच्या हाताने बनवलेले पदार्थ खाऊन अनन्या हळूहळू ॲबीला लाईक करू लागते. एके दिवशी अनन्याच्या हातच्या पुरणपोळ्या रोहन खातो. इतक्या दिवसांनी भारतातील पदार्थाची चव घेऊन रोहन खूपच खुश होतो. रोहन ते पदार्थ खाऊन अनन्याला थोडे थोडे लाईक करू लागतो. तो अनन्यावर खुश होऊन तिच्याबरोबर बाहेर जाण्याचे ठरवतो. ते दोघे बाहेर निघतात तेवढ्यात त्याला अचानक फोन येतो की त्याची एक्स वाईफ खूप आजारी आहे आणि हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. तो लगेच अनन्याबरोबरची डेट कॅन्सल करतो. अनन्याला या गोष्टीची हळूहळू जाणीव होऊ लागते की रोहनच्या मनात आपल्या पहिल्या बायकोबद्दल अजूनही आपुलकी आहे. अनन्याला त्या दोघांची केमिस्ट्री लक्षात येते. अनन्याला लक्षात येते की रोहन तिच्यासाठी सुटेबल नाही आहे. अनन्या हॉस्पिटलला जाते आणि रोहनच्या एक्स वाईफला भेटते. एक्स वाईफ तिच्याबरोबर रोहनबद्दल बोलते. एक्स वाईफला रोहनची प्रत्येक गोष्ट आणि प्रत्येक आवडनिवड माहीत असते. तो काय खातो, काय पितो आणि कसा विचारतो तो ते तिला माहीत असते. अनन्याला समजून जाते की ते दोघे अजून देखील एकमेकांच्या प्रेमात आहेत. एके दिवशी ॲबी आजारी आहे हे समजल्यानंतर अनन्या त्याच्या घरी जाते. ॲबीच्या डोळ्यात अनन्याबद्दल खूप प्रेम असते. परंतु अनन्या ते प्रेम समजून घेण्यात साफ फेल जाते. ती ॲबीला सांगते की ती इंडियाला परत जाते आहे. हे ऐकून ॲबी खूपच निराश होतो. दुसऱ्या दिवशी कॅब ड्रायव्हर ॲबी अनन्याला घेऊन एअरपोर्टला जातो. अनन्या ॲबीला गुड बाय करून घराकडे निघते. मित्रांनो, पुढे काय होते, अनन्या आणि ॲबीची लव्ह स्टोरी कुठल्या दिशेने जाते, रोहन आणि त्याच्या एक्स वाईफची लव्ह स्टोरी कुठल्या दिशेने जाते, की रोहन आणि अनन्या एकमेकांबरोबर लग्न करतात, ॲबीच्या भावनांचे पुढे काय होते,
रोहनच्या एक्स वाईफचे पुढे काय होते या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळवण्यासाठी आपल्याला हा चित्रपट सिनेमागृहात जाऊन बघितलाच पाहिजे. मी पूर्ण कथा सांगून आपला सिनेमा एक्सपिरियन्स खराब करू शकत नाही. मित्रांनो, स्टोरी अतिशय सिंपल आहे आणि बऱ्यापैकी प्रेडिक्टेबल देखील आहे, परंतु स्टोरी बोरिंग अजिबात नाही. बोर्डमचा एकही क्षण आला नाही. दिग्दर्शन चांगले आणि एंगेजिंग होते. सर्वच कलाकार मराठीमधील टॉपचे कलाकार आहेत, त्यामुळे ॲक्टिंगमध्ये काहीच प्रॉब्लेम नाही. हेमंत डोमे यांनी साकारलेला रोहन आपल्या प्रत्येक डायलॉगवर लाफ्टर घेतो. सोनाली कुलकर्णी यांनी साकारलेली अनन्या उत्तमच. संतोष जोवेकर यांचा ॲबी ओके, परंतु त्यातल्या त्यात रोहनचे पात्र जरा विनोदी असल्यामुळे प्रेक्षकांना जास्त आवडेल असे वाटते. इतर ॲक्टर्स ओके, छायाचित्रण उत्तम होते. दिग्दर्शकांनी लंडन दाखवण्यापेक्षा पात्रांतील आपापसातले इंटरॅक्शन दाखवण्याला जास्त महत्त्व दिले आहे आणि ते योग्यच आहे. गाणी आहेत परंतु एकदमच आवडतील किंवा खूपच लक्षात राहतील अशी नाही, तिथल्या तिथे त्या मोमेंटमध्ये आवडतील. चित्रपटाचे संकलन चांगले होते आणि चित्रपट कुठेही कंटाळवाणा होत नाही. नेहमी नेहमी चित्रपट बघणाऱ्यांना आवडेल, कारण त्यांना आलेले सर्वपट चित्रपट बघण्याची सवय झालेली असते. परंतु कधीतरी चित्रपट बघणारे लोक कदाचित जास्त अपेक्षा घेऊन जाऊ शकतात आणि त्यांचा अपेक्षाभंग होऊ शकतो. त्यामुळे चित्रपट पाहायला गेलात तर जास्त अपेक्षा घेऊन जाऊ नका. मी या चित्रपटाला 10 रेटिंग द्यायचे झाले तर 5 देईल. मी आपल्याला सांगेल की जरा कमी अपेक्षा ठेवायची तयारी असेल तर चित्रपट अवश्य बघावा. तर मित्रांनो, हा होता माझा डेडबर्ड चित्रपटाचा रिव्ह्यू. मित्रांनो, आमचा यूट्यूब चॅनल एक नवीन यूट्यूब चॅनल आहे. आपण या व्हिडिओला लाईक आणि शेअर करून आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून आमची थोडी मदत करू शकता. आम्हाला कमीत कमी 1000 सबस्क्रायबर पूर्ण करण्यासाठी आपल्या मदतीची गरज आहे. आमच्या चॅनलवर अजून देखील खूप सारे इंटरेस्टिंग व्हिडिओज आहेत. या व्हिडिओच्या शेवटी येणाऱ्या एंड स्क्रीनच्या मदतीने आपण आमच्या बाकी व्हिडिओजपर्यंत पोहोचू शकता. आपण हा चित्रपट आधीच पाहिला असेल तर आपण कॉमेंट सेक्शनमध्ये या चित्रपटाला 10 रेटिंग्स द्या, म्हणजे बाकी लोकांना समजेल की आपल्याला चित्रपट कसा वाटला ते. या व्हिडिओला शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. टेक केअर. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आपला दिवस शुभ जाओ.